तुम्ही करून बघा. आता पण हे सुके बोंबील चांगले तव्यावर भाजून घेऊ. सुके बोंबील चांगले भाजून घ्यायचे. 200 ग्राम सुके बोंबील घेतले आहेत मी. आपण आता ते व्यवस्थित असे पहिले भाजून घेऊ. करपूस भाजून झालेले आहेत. आपण आता गॅस कमी करून प्रथम ते आपण असे पाण्यात टाकू. कढई तापलेली आहे. आपण त्यात आता थोडंसं तेल वतू. तेल गरम होऊ दे. तेल तापलंय. आपण प्रथम कढीपत्ता टाकू त्यात. तर आपण टाकू कांदा. कांदा व्यवस्थित असा लालसर परतून घेऊ. कांदा लालसर परतलाय. आपण आता त्यात टाकू. मी 2 कांदे घेतलेत आणि 2 टोमॅटो घेतलेत. कांदा टोमॅटो व्यवस्थित मी परतून घेतलाय. आता मी ते टाकणार आहे 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे मालवणी तिखट मसाला, 4 ते 5 कोकम बारीक तोडून टाकायची कोकम. ते आता मी सगळं मिश्रण व्यवस्थित असं मंद गॅसवर परतून घेणार. बोंबील मी स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेत. आपण आता त्यात बोंबील टाकू. बोंबील चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचे. आता बोंबील हिवस लागतात. तुम्ही माझ्या त्यात बनवते मी. हे पण छान लागतात. आपण हे व्यवस्थित असं एकजीव करून घेऊ. आता मी त्यात टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ. कुठली मच्छी आंबट आणि तिखट आणि मीठ व्यवस्थित लागलं की मच्छी छान होते. मी तर बाजूला पाणी ठेवले गरम करत. ते मी थोडंसं टाकणार आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवू. चांगलं उकळी येईपर्यंत सुकेपर्यंत झाकण काढायचं नाही. आता त्यात थोडीशी अशी कोथिंबीर पेरू. आपण आता 2 मिनिटं झाकण ठेवू. 2 मिनिटं झाले की आपण गॅस बंद करू. आलेली आहे. आपण आता झाकण काढू. अशा पद्धतीने आपली बोंबील चटणी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा करून बघा.